तर आज मी बनवलेली आहे मस्तपैकी कुरकुरीत गरमागरम टेस्टी अशी सगळ्यांच्याच आवडीची कोथिंबीर वडी। इतकी छान बनती, सोप्या पद्धतीने बनती, काही जास्त कुटाणा नाही, एकदम क्रिस्पी कुरकुरीत गरमागरम चहासोबत, भाकरीसोबत, चपात्यासोबत सुद्धा याला खाल्लं जातं। ते इकडे बघू शकता किती सुंदर असे छानपैकी क्रिस्पी कुरकुरीत अशा ह्या कोथिंबीरच्या खमंग वड्या तयार केलेल्या आहेत। तर व्हिडिओ पूर्ण बघा। रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राइबर करा आणि अशी कोथिंबीरची वडी सोप्या पद्धतीने नक्की करून बघा। ते इकडे पाहू शकता तुम्ही आपली ही कोथिंबीरची वडी किती सुंदर छान आणि कुरकुरीत क्रिस्पी झाली का नाही, एकदम भारी वाटते, खायला इतकी मस्त वाटते ना। तर चला बघून घेऊया आपण याला लागणारं साहित्य, बनवायची एक छोटीशी रेसिपी। तर मी इकडे अर्धी जुडी ना कोथिंबीरची चिरून घेतली, अगोदर स्वच्छ धुवून सुकून आणि मग बारीक चिरून घ्यायची। त्यानंतर इकडे आपल्याला 4-5 हिरव्या मिरच्या कमी तिखटवाल्या आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या इकडे मी घेतल्यात। त्यात थोडेसे जिरे टाकायचे, अजिबात मीठ वगैरे टाकू नका, फक्त लसूण मिरची जिरे याचाच कूट करायचा, म्हणजे एक ठेसा तयार करायचा। मिरच्या कमी तिखटवाल्या कमी जास्त तुम्ही वापरू शकता। तर हा कूट बघा इकडे तयार झालेला आहे, लसूण जिरे आणि मिरचीचा। आता ही जी कोथिंबीर आहे ना आपली चिरलेली, ती एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेते। काय होतं मग आपल्याला जरा पीठ मळून घ्यायला सोपं जाईल, नाही त्या छोट्या भांड्यात काय जमणार नाही, त्यामुळे मी जरा ह्या मोठ्या बाउलमध्ये कोथिंबीर इथे मी टाकून घेतली चिरलेली। आता आपण याच्यामध्ये ना सर्वप्रथम जो लसूण मिरचीचा कूट केला ना तो टाकून घेऊया। हिरव्या मिरच्या ना तुम्हाला कमी जास्त जसे आवडतील तिखट त्यानुसार टाका। मी 2-4 वापरल्यात आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या वापरल्यात, चिमूटभर किंवा 1 चमचा जिरे टाकायचं, खूप छान फ्लेवर येतो। आता आपण हे तिखटपणासाठी टाकलेलं आहे। त्यानंतर आपण चवीनुसार मीठ ह्या स्टेजवर टाकायचं आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकू। थोडीशी हळद टाकायची, थोडा धना पावडर 1-1.5 चमचा मी धना पावडर टाकलेला आहे। त्यानंतर लाल तिखट टाकते मी अगदी थोडंसं चिमूटभर, कारण मिरची टाकलेली आहे। त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकलेला आहे। आता मी याच्यामध्ये सफेद तीळ टाकते 2 चमच्याच्या अंदाजाने। तिळाची खूप छान कोटिंग लागते, वड्या छान दिसतात, सुंदर वाटतात बघायला सुद्धा आणि चव पण मस्त वाटते। आणि थोडासा चिमूटभर किंवा अर्धा चमचा खायचा आपलं म्हणजे ओवा असतो ना तो टाकायचा कुस्करून, यानी खूप छान चव येते वडीला, भज्याला म्हणा, आणि आपल्या शरीरासाठी पोटासाठी सुद्धा ओवा चांगला आहे, त्यामुळे मी इकडे ओवा टाकलेला आहे थोडासा कुस्करून। आता ना आपली आळू वडी ना भरपूर वेळापर्यंत क्रिस्पी राहण्यासाठी 2-2.5 चमचे बारीक चमचे इकडे मी तांदळाचं पीठ टाकले। कोणतेही भजे करत असताना वडी वगैरे तर तांदळाचं पीठ नक्की टाका। आणि जरा अर्धी वाटीच्या अंदाजाने किंवा साधारण 1 वाटी मी इथं बेसन पीठ वापरते। हे मोठाले चमचे जरा 2.5 चमचे वापरले, म्हणजे 1 वाटीचा अंदाज झालेला आहे। 2-2.5 चमचे बारके तांदळाचं पीठ वापरायचं आणि 1 वाटी बेसन पीठ। बेसन पिठाचं काही माप इतकं म्हणजे सांगू शकत नाही, जसं लागेल तसं घ्या। थोडं थोडं थेंबर पाणी टाकायचं आणि जरा हलक्या हाताने याला चांगलं चोळून आधी पीठ मळून घ्यायचं। थेंबभरच पाणी टाकायचं, असं एकदम टाकू नका, नाहीतर पातळ होऊ शकतं। कमी वाटलं बेसन पीठ तर अजून असं ॲड करू शकता। तर मी थोडंसं बेसन पीठ अजून अर्धा चमचा टाकलेला आहे, म्हणजे चांगली भरदार अशी कसदार आपली वडी तयार होते, अशी पोकळ नाही वाटत। म्हणून ती कोथिंबीर नाही लागली पाहिजे ना, बेसन पिठाचं पण एक छान चव लागली पाहिजे। तर हे पीठ बघा मस्त तयार झालेलं आहे। आणि आता हाताला तेल लावते, स्वच्छ हात धुवून घ्यायचे आणि चाळणी असते बघा, सगळ्यांच्या घरोघरी अशी चाळणी असती, ज्याच्यावर आपण आळू वड्या मोदक वगैरे करतो बघा, त्या चाळणीवर थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हा कोथिंबीरच्या वडीचा जो रोल आहे ना तो याच्यावर व्यवस्थित सेट होईल। आता तळ हाताला तेल लावायचं दोन्ही साईडून आणि याची अशी रोल बनवायची। खाली ठेवून तुम्ही पाटावर सुद्धा ह्याला रोल करू शकता, पण मला जरा सोपं जातं हातावरच, तर मी असा एवढा सारा असा हा रोल केलेला आहे कोथिंबीरचा, हे पाहू शकता। आता आपण ह्याच्यावर थोडेसे सफेद तेल टाकायचे, सेट करायचे, यानी काय होतं मस्त दिसती वडी खायला। हे बघा, आळू वडी असो किंवा कोथिंबीर वडी, स्पेशली कोथिंबीर वडीला तर तीळ असतातच असतात,
त्यामुळे मी थोडेसे टाकले, ऑप्शन आहे, नाही टाकलं हरकत नाही कारण आपण सुरुवातीला टाकले. आणि इकडे मी ना एक ट्रिक वापरली बघा, मोठी कढाई, याच्यामध्ये मी गरम पाणी तापत ठेवलं होतं, उकळलं असणार आहे. त्याच्यामध्ये आपला जो गॅसचा जो स्टँड असतो ना, ज्याच्यावर आपण भांडे ठेवतो बघा, ते त्याच्यात ठेवलं. मी नेहमी करते असं, ही पण ट्रिक वापरून बघा तुम्ही. असं स्टँड ठेवायचं, पाणी उकळून घ्यायचं कढाईमध्ये, आणि ही आपली रोलची जी चाळणी आहे ना ती ठेवायची, आणि पूर्णपणे कवर होईन असं झाकण ठेवायचं. बस आता याला एक 5-6 मिनटं मंद गॅसवर स्टीम होऊन द्यायची. बस एक 5-6 मिनटात बघा मी चेक केलं आहे, तुम्ही पाहू शकता आपली ही वडीचा रोल बघा किती मस्त असं कडक आणि पॅक झाला आहे, म्हणजे शिजलं गेलं आहे व्यवस्थितपणे, त्याला स्टीम भेटली आणि तीळ वगैरे सुद्धा चांगलं सेट झालं. आता मी गॅस बंद केला आहे, फक्त हे गरम पाण्याची जितकी वाफ आहे ना तितकी भेटून देते ह्या वडीच्या रोलला, म्हणजे अजूनही जास्त त्याच्यामध्ये कस तयार होईल. काढून घेतलेला आहे, गरम आहे, वाफा निघतात, त्यामुळे लगेच कटिंग नाही करायची, थंड होऊन द्यायचं चांगल्या प्रकारे मस्त, आणि मगच ह्याला रोल करायचे. तर हे तीळ बघा किती मस्त याच्यावर सेट झालेले आहेत, पॅक झालेत, आणि रोलसुद्धा इतका भारी वाटतोय ना, म्हणजे इतका मस्त पॅक झाला आहे. तुम्ही बघा अंदाजा लावू शकता, मी उचलून दाखवते बघा तुम्हाला. हा रोल आता थंड झाला आहे, आणि हे बघा झाला आहे का नाही, एकदम व्यवस्थित परफेक्ट बसला आहे बघा. तर आता आपण ह्याला कटिंग करून घेऊया. त्या चाकूला ना असं मागून पुढून तेल लावायचं, म्हणजे कसं चिटकत नाही मध्ये कट करता वेळेस, त्यामुळं काय होतं मग सहजपणे वडी कटिंग होती. दुसरी गोष्ट तुटत नाही मध्ये, आणि हलका हात वापरायचा, कधीही असं जास्त जोरामध्ये प्रेस करून असं कट नाही करायच्या, त्यामुळं तुकडे होऊ शकतात वडीचे. एकदम हलका, जितका हलका हात वापरतात तितकीच वडी व्यवस्थित कटिंग होईल. बघा एकदम हलका हात वापरलाय मी, तेल लावलंय चाकूला. बस थोडा एक 5 मिनटं जातील, 5 मिनटाचे पण कमी जातील, पण व्यवस्थित वड्या निघल्या जातील. टिश्यू पेपर ठेवायचा, चाकू असं प्रत्येक वेळेला साफ करायचा, आणि हे बघा किती व्यवस्थित हा वडीचा कट झालाय का नाही, अजिबात कुठं तुटली नाही काय नाही, कारण आपण व्यवस्थित हलक्या हाताने याला कटिंग करतो. प्रत्येक वेळेला थोडंसं थेंबर तेल लावायचं आणि मग कटिंग करायचं. हे असं नाजूक प्रेमाने असं हलका हात वापरायचा, पूर्ण तळापर्यंत जाऊपर्यंत असं हलका हात वापरायचा, आणि मग शेवटचा जो टोक येतो तिथं कट करायचं. बस झालं बघा, व्यवस्थित आला का नाही, एकदम छान. बघा आता कोथिंबीरच्या काड्या असतात त्यामुळे त्याला काय एवढा विचार नाही करायचा, ते काढून टाकू शकता जर अशा निघल्या थोड्या तर. तिसरा पण रोल तुम्हाला करून दाखवते. प्रत्येक वेळेस हा जरा चाकू साफ करायचा, आणि याला तेल लावायचं आणि कटिंग करायचं. फक्त एवढंच लक्षात ठेवा की हलका हात वापरा. बस तळ आला की लगेच कट मारायचा जोरात. एक थोडासा तुकडा याचा निघलाय, हरकत नाही, वडी म्हणलं की असं होतंच. हे बघा मस्त झाली का नाही, एकदम छानपैकी. तर अशा वड्याना मी सगळ्या कट करून घेते व्यवस्थित, हलका हात वापरायचा. ह्या कोथिंबीरच्या काड्या असतात लागलेल्या आजूबाजूला, त्या काढून टाकायच्या, आणि मी ह्या सगळ्या वड्या बघा किती सुंदर प्रकारे कटिंग करून घेतल्यात, अजिबात एक सुद्धा वेस्ट नाही गेली. परफेक्ट वडी अशी कटिंग झाली, सेम साईजमध्ये पाहू शकता तुम्ही. तर चला आपण याला आता फ्राय करून घेऊया. तर मी मोठ्या डोसा पॅन आहे माझ्याकडे, असं छोटा पॅन सध्या नाही आहे, त्याच्यावर मी तेल तापत ठेवलं आहे. आता आपण ह्या एक एक वड्या ना त्याच्यावर सेट करूया. वड्या झाल्यात तयार आपल्या बघा, मस्त झाल्यात खमंग एकदम. आणि आता ह्या गरम तेलामध्ये स्लो गॅस केला आहे, पण सुरुवातीला तेल मी जरा तापून घेतले आणि जास्त पडले मला वाटते, तर मी हे जरा तेल कमी करते आणि मग आपण याला चांगलं फ्राय करूया. तो छोटा पॅन असतो बघा, तो सध्या माझा खराब झाला आहे, त्यामुळे मी हाच वापरते. तर तेल बघा एक्स्ट्रा जे पण जास्त होतं ते मी काढून घेतलं आहे, आणि थोड्याशा तेलात आपण ह्या वड्या अशा क्रिस्पी गोल्डन ब्राऊन कलर चढेपर्यंत फ्राय करायचं. आता सुरुवातीलाच तेल चांगलं तापल्यामुळं एकदम मस्त कडकपणा लगेच त्याच्यात तयार झाला आहे. आणि मग स्लो गॅस ठेवायचा, अजिबात फास्ट करू नका, आतपर्यंत छानपर्यंत त्याला क्रिस्पी होऊ द्या, आणि असं सुंदर चॉकलेटी रंग येईपर्यंत त्याला फ्राय करा. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं ना की आता कडक झालेली आहे कोथिंबीरची वडी, काढून घ्यायची. बस स्लो गॅस ठेवला आहे, तेलसुद्धा कमी आहे. तर झाल्या बघा आपल्या मस्त कुरकुरीत अशा ह्या कोथिंबीरच्या खमंग वड्या. अशा थोडंसं हलकं प्रेस करायचं, आणि आता आपण ह्याला काढून घेऊया. तर मस्त अशा दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत बघा, खालची साईडसुद्धा दोन्ही साईड मस्त भाजली आहे.
सोप्या आहेत कोथिंबीरच्या वड्या. फक्त करायच्याच वेळेस आपल्याला वाटतं की कधी हा कुटाणा व्हायचा, पण एकदा करायला घेतलं की झटकीपट बनल्या जातात. तर चला आता आपण हे काढून घेते. मी 1-2 वड्या या झाराच्या साहित्याने काढून घेते. टिश्यू पेपरवर सेट करायचं, म्हणजे जे काही एक्स्ट्रा ऑइल असतं ना ते याच्यावर सेट होतं. सगळ्या वड्या मी काढून घेते आणि मग दुसरा बॅचसुद्धा आपल्याला टाकायचा आहे. ह्या अशा सगळ्या वड्या काढून घ्या. आता दुसरा बॅच जो आहे ना तो सुद्धा आपण टाकून घेऊया. हे बघा, तेल तुम्ही बघू शकता तव्यावर भरपूर प्रमाणात मी कमी केलं. अजिबात तेल जास्त मी ठेवलं नाही. सुरुवातीला माझ्याकडून पडण्यात आलं तेल, आणि होतच ना असं आपल्या सगळ्यांकडूनच होतं, तेल पडतं, मीठ पडतं जास्त. तर असू द्या, इग्नोर करा त्या गोष्टीला. आता आपण हे बघा आलटी पलटी केलेले आहे, आणि अशाच सेम प्रोसेसनी जसं आपण पहिल्या फ्राय केला तशाच दोन्ही बाजूनी कडक होऊन द्यायच्या. ह्याच्यामध्ये ना तांदळाचं पीठ असल्यामुळं ना ही वडी ना अजिबात अशी नरम सॉफ्ट पिचपिच नाही होत, एकदम छान क्रिस्पी राहते भरपूर वेळापर्यंत. बस आता हे सुद्धा चांगल्या प्रकारे भाजलं गेलेलं आहे, आणि तेल बघू शकता तुम्ही अजिबातच नाही आहे. तर गरमागरम आपण झालेल्या वड्या बघूया. तर आता तुम्ही वड्या आपल्या ह्या कोथिंबीरच्या बघा आणि अंदाजा लावा की ह्या किती क्रिस्पी झाल्या असतील. तुम्ही पाहू शकता इतक्या सुंदर छान झाल्यात बघा. मस्त वाटतं का ना, एकदम असं पाहता क्षणी लगेच उचलून खायची इच्छा होते. तर गरमागरम अशा क्रिस्पी कुरकुरीत कोथिंबीरच्या वड्या करा. चहाचा कप घ्यायचा आणि त्याच्यासोबत याचा आस्वाद घ्या. मी त्याला भाकरीसोबत चपात्यासोबत खाते, डाळभात वगैरे असेल त्यावेळेससुद्धा तोंडी लावायला सुद्धा मी ह्या वड्या घेते केला की. तर हे पाहू शकता बघा किती कडक झाल्यात का रे. वर तिळाची कोटिंग इतकी क्रिस्पी वाटते ना, मी हातात पकडली आहे तर एक नंबर झाल्यात. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्या तर असतीलच तुम्हाला, कारण छान झालेल्या आहेतच. तर चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशाच छानशा मस्त रेसिपीसोबत. आणि ही कोथिंबीरची वडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा. अशा सोप्या पद्धतीने, काही झंझट नाही, झटकीपट होतात, फक्त करायला घेऊपर्यंत उशीर आहे. तर हे बघा आहेत का एकदम हॉटेलसारख्या मस्त झाल्यात बघा. गरमागरम चहासोबत किंवा केचपसोबत याला खाऊ शकता, भाकरी पोळीसोबत खाऊ शकता, टिफिनला सुद्धा अशा वड्या तुम्ही करून नेऊ शकता. फक्त रात्रीची तयारी करून ठेवायची. तर बघा कडक एकदम कुरकुरीत वाटतात का नाही ह्या वड्या. तर चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलला आपल्या सबस्क्राईबर करा.